नमस्कार. आज आपण कुरकुरीत अशी अळूवडी तयार करून घेणार आहोत आणि ही अळूवडी आपल्याला खूप साऱ्या तेलामध्ये फ्राय करायची नाही. कमीत कमी तेलामध्ये आपण ही कुरकुरीत अळूवडी शॅलो फ्राय करून तयार करू शकतो. तर खमंग कुरकुरीत अळूवडी तयार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 4 ते 5 हिरवी मिरची घेतलेली आहे, 1 इंच आलं घेतलेलं आहे, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि यामध्ये चमचाभर जिरं घालून याची आपल्याला भरड तयार करून घ्यायची आहे. तर हा तयार झालेला आहे आपला अळूवडीसाठी लागणारा मसाला. तर आता एका बाउलमध्ये मी 3 ते 4 मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर इथे बेसन पीठ तुम्ही विकतचं घेऊ शकता किंवा दळलेलं देखील घेऊ शकता. तर अळूवडी तुम्हाला जर आणखीनच कुरकुरीत करायची असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं अर्धा चमचा तांदळाचं पीठ देखील घालू शकता. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. त्याचबरोबर छानसा कलर येण्यासाठी थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. थोडंसं तिखट वाढवण्यासाठी यामध्ये मी 1 चमचाभर लाल तिखट घालून घेतलेलं आहे आणि आंबटपणा येण्यासाठी इथे मी जवळपास 2 मोठे चमचे कोकम आगळ घालून घेतलेलं आहे. तर कोकम आगळ असेल तर घाला किंवा तुम्ही इथे चिंचेचा कोळ देखील वापरू शकता. आणि तयार केलेली आपण हिरवी मिरची आलं लसूणची पेस्ट इथे घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. बाहेरची अळूवडी साधारणपणे आंबट गोड असते कारण की त्यामध्ये गूळ घातलेला असतो, पण मला गोडपणा जास्त आवडत नाही यामध्ये, त्यामुळे मी इथे गूळ टाळलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडासा गूळ यामध्ये घालू शकता. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आपल्या आवडीनुसार हे मिश्रण तुम्ही साधारणपणे सैलसर किंवा घट्ट देखील ठेवू शकता. तर बघा आम्ही अशा प्रकारचं हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर हे परफेक्ट मिश्रण आहे. आता आपण अळूवडीचे काही पानं घेणार आहोत. तर अळूवडीचे पानं हे घरगुती आहेत. तर आता बघा त्याची साईज देखील तुम्हाला समजेल. साधारणपणे मध्यम आणि लहान आकाराची हे अळूची पानं आहेत. अळूवडी करताना शक्यतो मध्यम आकाराची पानं घ्यावी, त्यामुळे अळूवडी ही चवीला देखील खूप छान लागते. आता हे मिश्रण तयार आहे. आपण हे मिश्रण आता पानांना लावून घेणार आहोत. एका प्लेटमध्ये मी ही पानं ठेवून घेतलेली आहेत. घरची पानं आहेत ही, बघा साईज देखील लहान आहे, कोवळी पानं आहेत. आता यावर आपल्याला थोडं थोडं मिश्रण घेऊन याला पसरवून घ्यायचंय. तर हाताने व्यवस्थित पसरवून घ्या. व्यवस्थित हे मिश्रण चारही बाजूला लागलं म्हणजे खूप छान अशी चव या अळूवडीला येते. तर आता इथे मी चमच्याचा वापर करत आहे. तर चारही बाजूने आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित लावून घ्यायचंय. यावर आता आपल्याला दुसरं पान ठेवून घ्यायचं आहे आणि त्याला देखील हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. तर आता ही पानं कोवळी आहेत, त्यामुळे या पानांच्या ज्या शिरा आहेत त्या आपण लाटण्याने लाटून घेतलेल्या नाहीत. जर पानं ही मोठी असतील तर त्याच्या शिरा देखील साधारणपणे कडक असतात, त्यामुळे त्याला एकतर सुरीने काढून घ्या किंवा लाटण्याने त्या फिरवून घ्या. त्यामुळे या अळूवडीला जेव्हा आपण रोल करतो त्यावेळेस त्या फाटत नाहीत. तर आता या पानाला देखील मी व्यवस्थित मिश्रण लावून घेते. अळूवडीचा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आता अशा प्रकारे हे सर्व मिश्रण आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि यावर एक एक पान ठेवून याचे जवळपास मी 5 ते 7 पानं ठेवून याचा एक रोल तयार करून घेणार आहे. बऱ्यापैकी आता हे मिश्रण मी या पानांना लावून घेतलेलं आहे आणि जवळपास अंदाजे 5 ते 6 पानं इथे मी ठेवून घेतलेली आहेत. आता यावर आपल्याला जी लहान पानं आहेत ती मध्ये आपल्याला ठेवून घ्यायची आहेत आणि अशा प्रकारे हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण लावलेली जी पानं आहेत आपल्याला हलक्या हाताने वळून घ्यायची आहेत. तर बघा आता चारही बाजूने मी ही पानं आतमध्ये फोल्ड करून घेतली होती आणि आता अशा प्रकारे आपल्याला याला रोल करून घ्यायचंय. पानं लहान असल्यामुळे ते साधारणपणे किनारीने सुटतात आणि ती सुटू नये म्हणून आपल्याला याला एका दोऱ्याच्या सहाय्याने बांधून घ्यायचं आहे. आणि ही अळूची पानं ज्या वेळेस आपण वाफवून घेतो त्याच्यानंतर आपल्याला हा दोरा काढून घ्यायचा आहे. तर बघा आता याला मी दोरा बांधून घेत आहे.
इथे मी साधा दोरा वापरलेला आहे, मोठा जाडा दोरा असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता। तर आता हे बांधण्याचं देखील काही कारण आहे। इथे मी अळूची पानं लहान वापरलेली होती, त्यामुळे इथे मला दोऱ्याचा आधार घ्यावा लागत आहे। अळूची पानं जर मोठी असती तर आपल्याला दोरा बांधण्याची अजिबात आवश्यकता नव्हती। तर आता अशा प्रकारे हा दोरा मी बांधून घेतलेला आहे। दोनही साईडने आपल्याला व्यवस्थित बांधून घ्यायचंय, त्यामुळे अळूवडीची जी पानं आहेत ती सुटणार नाहीत। आता या अळूवडीला आपल्याला वाफवून घ्यायचंय आणि अशाच प्रकारे मी बाकीचे देखील रोल तयार करून घेतेय। एका पॅन मध्ये मी थोडंसं पाणी ठेवून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला एक लहानसं स्टँड ठेवून घ्यायचं आहे आणि या स्टँड मध्ये आपल्याला एक स्टीलचं ताट ठेवून घ्यायचं आहे। आता अळूवडीची पानं आपल्याला डायरेक्ट या ताटामध्ये न ठेवता या ताटाला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचंय, म्हणजे अळूवडी या ताटाला कुठेही चिकटणार नाही। तर थोडंसं या ताटाला मी आता तेल लावून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला तयार केलेले रोल ठेवून घ्यायचे आहेत। तर अशा प्रकारे या ताटामध्ये जवळपास 2 ते 3 रोल सहजपणे बसतात। तर इथे मी जवळपास 2 रोल ठेवून घेतलेले आहेत आणि यावर आता आपल्याला झाकण ठेवून जवळपास 10 ते 15 मिनिटांसाठी मंद आचेवरती शिजवून घ्यायचंय। तर बघा 15 मिनिटांनंतर आता हे झाकण काढून घेते। मस्त ही अळूवडीची पानं शिजलेली आहेत। तर सुरीने देखील आपण चेक करून घेऊया। तर बघा मस्त ही शिजलेली आहेत, कुठेही पीठ लागत नाहीये, म्हणजे ही अळूची पानं शिजून तयार आहेत। आता याला आपण ताटातून बाजूला काढून घेणार आहोत आणि थंड केल्यानंतर त्याचे आता तुकडे करून घेऊया। तर आता हे बऱ्यापैकी थंड झालेले, याचे आता मी तुकडे करून घेते। कुरकुरीत अळूवडी तयार करायची असेल तर साधारणपणे अशा जाडीची आपल्याला वडी कट करून घ्यायची आहे। तर बघा आता इथे मी बऱ्यापैकी या वड्या कट करून घेते आणि जास्त जाडही ठेवलेले नाहीत आणि जास्त पातळही ठेवलेले नाहीत। अशाच प्रकारच्या वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत। ज्यांना फ्राय केलेली अळूवडी खायची नाही ते अशीच देखील अळूवडी खाऊ शकतात। आता आपण याला शॅलो फ्राय करून घेणार आहोत। जवळपास मी इथे एकच रोल कट करून घेतलेला आहे आणि एक रोल मी आता याला असंच ठेवून देणार आहे फ्रीज मध्ये आणि जेव्हा मुलांच्या डब्याला लागेल त्यावेळेस मी हा रोल फ्राय करून किंवा शॅलो फ्राय करून देणार आहे। तर आता एका पॅन मध्ये मी जवळपास 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे। यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ घालून घ्यायचे। तीळ हलकेसे तडतडायला लागल्यावरती आपल्याला यामध्ये अळूवडीचे तुकडे घालून घ्यायचे। तर हलक्या हाताने आपल्याला या अळूवड्या हळूवारपणे या तेलामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत आणि याची खालची बाजू सोनेरी होईपर्यंत याला शॅलो फ्राय करून घ्यायचंय। जवळपास 2 ते 3 मिनिटं लागतात खालील बाजू सोनेरी होण्यासाठी आणि गॅस इथे आपल्याला लो टू मीडियम आचेवरती ठेवायचा आहे। जास्त मध्यम आचेवर जरी ठेवला तरी अळूवडी ही बाहेरून हलकीशी सोनेरी डार्क ब्राऊन होते पण आतून ती साधारणपणे मऊ राहते, त्यामुळे आपल्याला इथे मंद आचेवरती हे काम करून घ्यायचं आहे। आता याची बाजू मी पलटून घेत आहे आणि पुन्हा आपल्याला दुसऱ्या बाजूने देखील हलका रंग बदलेपर्यंत याला शॅलो फ्राय करायचा आहे। तर तुम्ही म्हणत असाल की याचा कलर तर बदललेला नाही किंवा ही कुरकुरीत देखील झालेली नाही, पण पुन्हा आपल्याला याला दोन्ही बाजूने व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे। तर जास्त काही वेळ लागत नाही, एका बाजूला 2 ते 3 मिनिटे लागतात तर आणि दुसऱ्या बाजूला 2 ते 3 मिनिटे लागतात। तर आता बघा हलकासा कलर बदलत चाललेला आहे। आता याची बाजू आपण पलटून घेऊया। तर अशाच प्रकारे ही अळूवडी 2 ते 3 वेळा आपल्याला खाली वर करून शॅलो फ्राय करून घ्यायची आहे। कुरकुरीत अशी ही अळूवडी तयार होते। मस्त तिखट चटपटीत आणि कुरकुरीत अळूवडी आपली ही बनून तयार होते काहीच मिनिटांमध्ये। तर आजचा अळूवडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा। पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित। तोपर्यंत बाय बाय।